वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण करणार आहोत खेकड्याचं सुक्का मसाला करणार आहोत आपण त्याचा। आणि त्याच्यासाठी मी हे 7-8 खेकडे आणलेले आहेत, ते मी पूर्ण साफ करून घेतलेत आणि आपण त्याच्यासाठी हे साहित्य वापरणार आहोत। हा मी 1.5 कांदा कट करून घेतलेला आहे उभा चिरून। अर्धी वाटी मी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत। सुकं खोबरं अर्धी वाटी किसून घेतलेला आहे। हा मी गरम मसाला होममेड गरम मसाला घेतलेला आहे पूर्ण। आलं आणि लसणाच्या 5 पाकळ्या आणि फोडणीमध्ये आपण चिरलेला कांदा, मॅरिनेशनसाठी आपण आलं लसूणची पेस्ट वापरणार आहोत, लाल तिखट, मीठ आणि हळद। तर आता आपण आधी आपला खेकडा साफ करून घेऊया। मी आता हे खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, मध्ये कट करून घेतलेत आणि त्याच्या पोटातली जी घाण होती ती आपण पूर्ण साफ केलेली आहे। तर आता फक्त आपण त्याच्या ज्या नांग्या आहेत त्या काढून घेणार आहोत आणि आपण त्याचे हे जे खाता येत नाहीये तर आपण त्याची पेस्ट करून घेणार आहोत। आता हे वेगवेगळं करूया। ह्याचा आपण पूर्ण मसाला करणार आहोत सुक्का। या ज्या जाड्या नांग्या आहेत की ज्या खायला जमतात तर त्या आपण घेणार आहोत। हा पूर्ण गर आहे, तो खूप छान लागतो खायला। त्याच्या ज्या या नांगे आहेत ते वेगळ्या करून मिक्सरला बारीक करून त्याचा ज्यूस घेतला जातो। आपण आता या ज्या न खाता येणाऱ्या ज्या नांग्या आहेत आपण आता त्या मिक्सर मध्ये बारीक करून घेऊया आणि त्याचा ज्यूस आपण वापरणार आहोत आपल्या सुक्या मसाल्यासाठी। आता आपण हे या मिक्सर मध्ये मी सगळं टाकून घेते आणि याच्यात थोडं पाणी घालून आपण त्याचा जो गर आहे तो काढून घेणार आहे, पूर्ण गाळून घ्यायला लागणार आहे। ह्याच्या ज्या न खाता येणाऱ्या नांग्या होत्या त्या आता आपण ह्याच्यामध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत। आता मी हे गाळून ह्याचं पाणी काढून घेते। आता हे मी नांग्या मिक्सरला बारीक करून याचं आता चांगलं पाणी काढून घेतलेलं आहे। आपण आता हे ज्या मोठ्या नांग्या आणि खेकड्याचा मधला भाग होता तो आपण आता चांगला मॅरिनेट करून घेऊया। त्याच्यासाठी मी ही 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, हळद, हे लाल तिखट आहे ते आता जरासं आणि नंतर मग आपण जरासं टाकणार आहोत आणि हे थोडे कोकम भिजत घालून त्याचं पाणी करून घेतलेलं आहे। तर आपण आता हे मॅरिनेट करून साईडला ठेवून द्यायचं आहे। आपण आता आपलं वाटण फ्राय करून घ्यायचं आहे चांगलं भाजण्यासाठी। त्याच्यात मी थोडंसं तेल टाकते, तेल गरम होतंय। आपण याच्यामध्ये कांदा टाकूया, कांदा चांगला भाजून द्यायचा आहे। त्याच्यामध्ये आता जी अर्धी ओल्या खोबऱ्याची कवड कापून घेतलेलं होतं, मी तुकडे करून घेतलेले होते ते टाकले आणि अर्धी वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, ते टाकूया। चांगलं वाटण आपलं चांगलं भाजून द्यायचं आहे। ह्याच्यामध्ये हे जे आलं आणि लसूण घेतले होते ते टाकले, हे चांगलं परतून घेऊया। आणि मी हा रेडीमेड गरम मसाला घेतलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये खडा मसाला टाकू शकता। हा होममेड गरम मसाला आहे, याची रेसिपी पोस्ट केलेली आहे तुम्ही बघा। आपण आता हे चांगलं फ्राय होऊन द्यायचं आहे।
हे वाटण आता चांगलं मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. हे मी आता मिक्सर चांगलं वाटून घेते. ते वाटून घेण्याआधी आता आपण ह्याच्यामध्ये आपली कढई गरम झालेली आहे, तर मी आता ह्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून कांदा चांगला फ्राय करून घेणार आहे. आपला आता कांदा फ्राय होईपर्यंत आपण हे जे वाटण घेतलेलं होतं ते आता वाटून घ्यायचं आपलं. त्यात मी थोडं पाणी टाकलेलं आहे. आपण आता कांदा फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये मी आता हे जो मॅरिनेट करून ठेवलं होतं खेकडा तो आता त्याच्यामध्ये पूर्ण टाकते. चांगला परतून घेऊया. त्याला कलर खूप छान आलेला आहे. हे आता 2 मिनिट झाकून ठेवायचे. आपण याच्या नांग्यांचं जे पाणी काढलं होतं ते आता याच्यामध्ये टाकायचे. पूर्णपणे घ्यायचं नाहीये, कारण की त्याचा गाळ कधी कधी तळाला बसतो. आणि हे जे वाटून घेतलं होतं ते आता मी याच्यामध्ये टाकते. पण आता हे आपलं सुकं पूर्ण शिजून द्यायचं आहे. मॅरिनेशन करताना आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलं होतं. आता त्याच्यामध्ये आपण अजून थोडंसं लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची आणि पूर्ण शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मी आता हे झाकून ठेवणार आहे परत शिजण्यासाठी आणि आपण आता याच्यातलं पूर्ण पाणी आटवणार आहोत. आता मी हे 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवते. आपण आता चेक करून घेऊया आपल्या मसाल्यामधलं पाणी कितपत आटलंय. आपल्याला अजून थोडा वेळ शिजत ठेवायला लागेल, कारण की याची आपल्याला दाट ग्रेव्ही करायची आहे, पूर्ण सुकं करायचं आहे. अजून 5 ते 7 मिनिट असंच राहू दे. आपण आता याला झाकण न ठेवता पूर्ण याच्यातलं पाणी आटून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याची एवढी दाट ग्रेव्ही ठेवू शकता. हे सुद्धा चपाती बरोबर भाकरी बरोबर खूप छान लागेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे थोडं आटवून अजून पूर्ण सुकं करू शकता. आपलं आता मसाल्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, पूर्ण सुकं झालेलं आहे ते. आता मी याच्यामध्ये मीठ टाकते. मीठ टाकून पूर्ण परतून घ्यायचं आहे चांगलं. पूर्णपणे परतून आता मी ते फक्त 1 मिनिट ठेवणार आहे. त्याच्यानंतर मग आपला क्रॅब मसाला हा पूर्ण तयार आहे. आपला आता पूर्ण खेकड्याचा सुका मसाला तयार झालेला आहे. तुम्ही आता हा चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा घावणे बरोबर खूप छान लागतो. भाताबरोबरही खाऊ शकता. तुम्ही ही घरी रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद.